नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं मेडिलाईफ चॅनलमध्ये। मित्रांनो, आजचं जे आपलं औषध आहे ते डॉक्झिलॅब हे औषध आहे। ते लेबोट या कंपनीने बनवलेलं आहे आणि यातलं जे मेन कंटेंट आहे ते डॉक्झोसायक्लिन हायड्रोक्लोराइड आणि ॲम्ब्रोक्झोल हायड्रोक्लोराइड हे दोन औषधाचेच आहे। याची माहिती घेण्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल नोटिफिकेशनला बटनला पण दाबा, जेणेकरून आमचे जे नवीन व्हिडिओज असतील ते तुम्हाला मिळत राहतील आणि नवीन नवीन औषधांची माहिती तुम्हाला मिळत राहील। मित्रांनो, आजचं जे आपलं औषध आहे ते डॉक्झिलॅब या नावाने मार्केटमध्ये मिळतं आणि याचं मेन कंटेंट हे डॉक्झोसायक्लिन हायड्रोक्लोराइड आणि ॲम्ब्रोक्झोल हे आहे आणि याचा उपयोग कशासाठी होतो ते मी तुम्हाला सांगणार आहे। आता बेसिक याचा उपयोग हा आता सध्याला हिवाळ्याचं वातावरण आहे, थोडं खोकला सर्दी होत असतो आणि त्यासाठी तुम्हाला हे औषध घेणं गरजेचं असतं। आता त्यातलं मेन यातलं जे औषध आहे ते ॲम्ब्रोक्झोल आहे आणि ॲम्ब्रोक्झोलचा उपयोग कसा होतो ते मी तुम्हाला सांगणार आहे। आता रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन आणि ॲक्ने, ENT इन्फेक्शन आणि बॅक्टेरियल इन्फेक्शनसाठी याचा उपयोग केला जातो असं कंपनीने सांगितलेलं आहे, पण याचा उपयोग आणखीन दुसऱ्या कारणासाठी पण होऊ शकतो असं यातलं जे कंटेंट आहे त्यावरून मला जाणवलं आहे किंवा होतो। आता याचा उपयोग मेन म्हणजे जे ॲम्ब्रोक्झोल आहे, ॲम्ब्रोक्झोल हायड्रोक्लोराइड, तर हे जे औषध आहे ते तुम्हाला घशामधून जर सारखा खोकला येत असतील, बिडकी असेल घशामध्ये, जेणेकरून बोलताना किंवा सारखा त्या बिडकीमुळं खोकला लागत असेल किंवा ओला खोकला आपण ज्याला म्हणतो तो असेल किंवा बेडकीचं प्रमाण जास्त झाल्यामुळं श्वास घ्यायला तकलीफ होत असेल तर त्यावेळेस तुम्ही हे गोळ्या घेऊ शकता। आता त्यातलं डॉक्झोसायक्लिन जे हायड्रोक्लोराइड आहे ते बॅक्टेरियल इन्फेक्शनला कमी करण्याचं काम करत असतं, जेणेकरून जे बॅक्टेरियल इन्फेक्शन झालेलं आहे ते मारण्याचं काम करतं आणि त्याचबरोबर जे ॲम्ब्रोक्झोल हायड्रोक्लोराइड आहे ते घशामधलं जे बलगम म्हणतो किंवा आपण बेडकी म्हणतो त्यांना बाहेर काढण्याचं काम हे औषध करत असतं। त्या बेडकीमुळं किंवा बलगममुळं जी खासी खोकला येत असतो त्यांना दूर करायचं काम हे डॉक्झिलॅब औषध करणार आहे। तर ते एक एक्सपेक्ट्रंट किंवा मिकोलाइट असं दोन्ही प्रकारचं काम हे औषध करत असतं आणि त्याचबरोबर ते सर्फेक्टंट नामक जे केमिकल आपल्या शरीरात तयार होतं ते तयार करण्याचं काम हे करतं। त्यामुळे जी गळ्यातल्या ज्या त्वचा असते त्याच्यावर आपले बेडकी किंवा बलगम ते चिटकत नाही आणि त्यामुळे आपला घसा म्हणजे खोकला वगैरे नियंत्रित राखला जातो। आणि याबरोबर काय करायचं नाही तर अँटीट्युसिव्ह म्हणजे जे खोकला दाबणारे औषधं असतात ते घ्यायचे नाही आहेत या औषधाबरोबर। आणि याबरोबर जर तुम्हाला काही रिॲक्शन येत असेल, हाताला किंवा पायाला जर खाज येत असेल किंवा पोट दुखत असेल तर त्यावेळेस तुम्ही हे डॉक्टरच्या सल्ल्याने बंद करा औषधं। आता मेन उपयोग याचा हाच आहे की घशात जी खोकला किंवा खवखव होत असते ती कमी करायचं काम हे औषध करणार आहे। या औषधाबद्दल मित्रांनो एवढीच माहिती आहे। जर तुम्हाला आणखीन माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि त्याचबरोबर तुम्हाला जर कोणत्या औषधाची आणखीन माहिती पाहिजे असेल ती सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा। धन्यवाद मित्रांनो। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा।